हॅलो स्टुडंट्स, आज आपण ग्रीनहाऊस टेक्नॉलॉजी या चॅप्टरमधील शेवटचा भाग अभ्यासणार आहोत की ज्यामध्ये आपण ग्रीनहाऊसमध्ये कोणती पिकं घेतली जातात कमर्शियल व्हॅल्यू असणारी की ज्याला आपण कॅश क्रॉप्स म्हणूया, अशी पिकं आपण ग्रीनहाऊसमध्ये घेतो ती कोणती आहेत आणि त्यातील एका क्रॉपचं कल्टिवेशन ग्रीनहाऊसमध्ये कसं केलं जातं त्याचा अभ्यास आपण आज करणार आहोत. आणि ते क्रॉप आहे जरबेरा. जरबेरा तुम्हाला ओळखीचं आहे फ्लावर आणि त्याचं महत्त्वही तुम्ही जाणून आहात. तर आपण बघूया ग्रीनहाऊसमध्ये त्याचं कल्टिवेशन कसं केलं जातं किंवा पूर्ण अगदी बोटॅनिकल नेमपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत, यील्डपर्यंत, त्याच्या व्हरायटीजपर्यंत आपल्याला जरबेरा या पिकाविषयी किंवा ग्रीनहाऊसमध्ये जे कल्टिवेट केलं जातं या क्रॉपविषयी आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर आपण ग्रीनहाऊसमध्ये कोणकोणते क्रॉप्स घेतले जातात किंवा ग्रो केले जातात हे आपण बघूया. कल्टिवेशन ऑफ क्रॉप्स इन ग्रीनहाऊस. फॉलोइंग डिफरंट क्रॉप्स आर ग्रोन इन ग्रीनहाऊसेस. आता व्हेजिटेबल्स, फ्रूट्स आणि फ्लावर्स असे 3 गटामध्ये त्याचं आपण वर्गीकरण केलेलं आहे. तर व्हेजिटेबल्स आपण टोमॅटो असेल, कॅप्सिकम म्हणजे सिमला मिर्च आपण त्याला म्हणतो, लेट्यूस, ब्रोकोली हे म्हणजे साधारणतः बाहेरून आलेल्या भाज्या आहेत की ज्याला आपण मराठीत त्याचं अनुवादित आपल्याला करता येणार नाही. ब्रोकोलीला आपण ब्रोकोलीच म्हणतो, लेट्यूसला आपण लेट्यूस म्हणतो. तर ह्या 2 भाज्या, कॅप्सिकम म्हणजे आपली सिमला मिरची किंवा ढोबळी मिरची, टोमॅटो आणि कुकुंबर म्हणजे काकडी याचा समावेश होतो ग्रीनहाऊसमध्ये. फ्रूट्स आपण स्ट्रॉबेरी असेल, मस्क मिलॉन असेल म्हणजे आपण त्याला खरबूज म्हणतो, कुंदन खरबूज एक छोट्या आकाराचं असं खरबूज असेल ते आपण किंवा स्ट्रॉबेरीसारखी फ्रूट्स आपण त्याच्यामध्ये लावू शकतो. आणि फ्लावर्समध्ये रोज असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, लिली, ऑर्चिड, क्रिसॅन्थेमम, त्यानंतर अँथुरियम अशा प्रकारचे विविध प्रकारची फुलझाडं आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. तर व्हेजिटेबलचे 2 एक्झाम्पल्स, फ्रूटचे 2 आणि फ्लावरचे 2 एक्झाम्पल्स तुम्ही लक्षात ठेवा. क्रॉप्स ग्रोन इन ग्रीनहाऊसेस या युनिटमध्ये. त्यानंतर आपण जरबेरा कल्टिवेशन पूर्ण अभ्यासणार आहोत की ग्रीनहाऊसमध्ये आपण जरबेरा कशा प्रकारे कल्टिवेट करू शकतो त्याची माहिती किंवा त्याबद्दल चर्चा आपण पुढील युनिटमध्ये करून घेऊया. तर फर्स्ट जरबेरा. आता हे फ्लावर्स दिलेले आहेत, वेगवेगळ्या कलरचे जरबेरा फ्लावर्स आहेत, तुमच्या पूर्ण ओळखीचे आहेत. रोज ज्याप्रमाणे तुम्हाला फॅमिलियर आहे तसंच जरबेरासुद्धा आपल्या ओळखीचं आहे. त्याचे विविध कलरमध्ये आपल्याला त्याच्या व्हरायटीज मिळू शकतात, आपण ग्रो करू शकतो. तर ते ग्रोईंग किंवा कल्टिवेशन कशा प्रकारचं आहे ते आपण इथे पाहूया. जरबेरा बोटॅनिकल नेम जरबेरा जामेसोनी. त्याचं बोटॅनिकल नेम आपल्या पुस्तकामध्ये दिले नाही, पण एक तुमच्या लक्षात असू द्या की बोटॅनिकल नेम जरबेरा जीनस आणि जामेसोनी ही त्याची स्पेसीज आहे, अंडरलाईन करायची. जरबेरा जामेसोनी. फॅमिली ॲस्ट्रेसी किंवा काम्पोजिटी म्हणजे जी क्रिसॅन्थेममची फॅमिली आहे, क्रिसॅन्थेमम आपण म्हणतो, त्याच कुलामध्ये हे जरबेरा येतं. म्हणजे काम्पोजिटी किंवा ॲस्ट्रेसी या फॅमिली 2 फॅमिली आपण त्या जरबेरामध्ये घेऊ शकतो किंवा त्या कुलातील ते पीक आहे. ओरिजिन मूळ स्थान किंवा त्याला आपण नेटिव्ह प्लेस म्हणतो, साऊथ आफ्रिका किंवा एशिया. एशियन ओरिजिन आणि साऊथ आफ्रिकन ओरिजिनची हे जरबेरा हे फुलं आहेत किंवा ते क्रॉप आहे. जरबेरा इज कॉमनली नोन ॲज ट्रान्सवर्ल डेझी. डेझी याचा अर्थ फ्लावर या अर्थाने आपण तो शब्द घ्यायचा आहे. ऑर बर्टॉन डेझी और आफ्रिकन डेझी. इट इज अन इम्पॉर्टंट कमर्शियल कट फ्लावर क्रॉप्स. आपण त्याचं साधारणतः कट फ्लावर केव्हा म्हणतो की ज्याला स्टॉक लेंथ जास्त आहे तर त्याला आपण कट फ्लावर्स म्हणतो. तर ते कट फ्लावर
आणि त्याची वेगवेगळ्या भागामध्ये जी काही नावं दिलेली आहेत, ट्रान्सवर्टन डेझी असेल, बार्बर्टन डेझी असेल किंवा आफ्रिकन डेझी असेल, त्याला आपण अशा प्रकारचे एक टोपण नावं आपण म्हणूया आहेत. आणि कमर्शियल व्हॅल्यू खूप आहे, म्हणजे त्याला फंक्शनमध्ये किंवा लग्न समारंभ असेल किंवा कुठल्याही फेस्टिवलमध्ये किंवा उत्सव असेल एखादा, तर त्याच्यामध्ये याला मोठ्या प्रमाणात मागणी असते, हे तुम्ही जाणून आहात. आता नेहमीप्रमाणे जे कल्टिवेशन आहे ते कल्टिवेशन मुद्दे जरी तेच असतील तरी इथं कल्टिवेशन आपल्याला जरबेराचं करायचं आहे ते लिमिटेड स्पेसमध्ये करायचं आहे. पहा, म्हणजे साधारणतः आपण ग्रीन हाऊसचा एरिया असतो 1 गुंठा असेल, 2 गुंठे, पण त्याला आपण आर म्हणूया. 1 आर, 2 आर, 3 आर, 4 आर, जास्तीत जास्त 10 आरपर्यंत आपण ग्रीन हाऊस बांधू शकतो किंवा कन्स्ट्रक्ट करू शकतो इंडियामध्ये. आणि मग तिथं लिमिटेड स्पेस असते. पहा, म्हणजे आपल्याला ती सॉईल बदलायला, शिफ्टिंग करायला, ॲड करायला, काढून टाकायला चान्स असतो. म्हणजे ते इझी आपल्याला करता येतं. जसं ओपन फील्डला आपण नाही करू शकत 1 एकरामध्ये, 2 एकरामध्ये, 4 एकरामध्ये. तर इथे पहा, रेड लॅटरॅटिक सॉईल इज गुड फॉर जरबेरा. म्हणजे कोकणातली जी तांबडी जमीन आहे ज्याला आपण लॅटरॅटिक सॉईल बनतो, तर ती जमीन आपल्याला जरबेरासाठी सुटेबल आहे किंवा आयडियल आहे असं आपण म्हणू शकतो जरबेरा कल्टिवेशनसाठी. तर रेड लॅटरॅटिक सॉईल अंडरलाईन. सॉईल शुड बी हायली पोरस. आता इथं पोरस याचा अर्थ सच्छिद्र किंवा आपण दुसरा अर्थ घेऊ शकतो भुसभुशीत. लूज सॉईल पाहिजे, कारण त्याचे जे बेड्स आपण बनवतो ग्रीन हाऊसमध्ये ते भुसभुशीत असले पाहिजेत, पोरस असले पाहिजेत. वेल ड्रेन्ड, पाण्याचा निचरा होणारं पाहिजे फॉर बेटर रूट ग्रोथ. कारण रूटची डेव्हलपमेंट ही पाणथळ जागेमध्ये होऊ शकत नाही किंवा पुअर डेव्हलपमेंट होते, कमी डेव्हलपमेंट होते. तर तिथं वेल ड्रेनेड सॉईल पाहिजे आणि पोरस नेचर पाहिजे, सच्छिद्र पाहिजे. सॉईल pH शुड बी 5.5 to 6.5. स्लाइटली ॲसिडिक सॉईल आहे. पहा, ॲसिडिक pH आपण इथं प्रेफर करते जरबेरा 5.5 to 6.5. आपण जनरल 6.5 to 7.5 लिहितो, पण इथे 5.5 to 6.5 असा pH असणं गरजेचं आहे. आणि फर्टाईल सँडिलम सॉईल इज ऑल्सो गुड फॉर कल्टिवेशन ऑफ जरबेरा. तर तुम्ही लॅटरॅटिक सॉईलच वापरावे असं काही नाही, तर थोडी रेताड पोयट्याची जमीन की ज्याच्यामध्ये आपल्याला ड्रेनेज चांगलं मिळू शकेल, पोरस नेचर असेल, अशी सँडिलोम सॉईल सुद्धा आयडियल आहे. हे झालं सॉईलच्या बाबतीत. नेक्स्ट क्लायमेट. आता इथे क्लायमेट म्हटलं तर हे ग्रीन हाऊस टेक्नॉलॉजी आहे. पहा, इथं आपल्याला त्या क्लायमेटवरती आपलं नियंत्रण असू शकतं. त्यामुळं त्या जरबेरा कल्टिवेशनमध्ये फ्लावरिंग स्टेजला किती टेम्परेचर हवं, डे टाईमला किती हवं, नाईट टाईमला किती हवं, हे आपण ठरवू शकतो. रिलेटिव्ह ह्युमिडिटी किती ठेवायची, आर्द्रता, त्याचबरोबर ब्राईटनेस आपण किंवा सनलाईट असेल किंवा डिफ्युज्ड लाईट कधी लागेल, हे आपण सगळं ठरवू शकतो. आता एवढ्या प्रकारची मेकॅनिझम निघालेलं आहे की आपण हे कंट्रोल करू शकतो आणि म्हणूनच त्याला आपण ग्रीन हाऊस म्हणतो. म्हणजे जे ऑक्सिजनमध्ये सुद्धा आपण काही गोष्टी या ग्रीन हाऊसमध्ये घेऊ शकतो. ॲडव्हर्स क्लायमॅटिक कंडिशनमध्ये सुद्धा ही पिकं आपण घेऊ शकतो. अगोदर आपण पूर्ण अभ्यासलेलंच आहे की ग्रीन हाऊस टेक्नॉलॉजी ही थ्रूआउट इयर, वर्षभर आपण राबवू शकतो, कारण तिथं क्लायमेटवरती आपलं नियंत्रण असतं. किती ठेवायचं हे आपण ठरवू शकतो. तर त्यानुसार आपण क्लायमेट बघूया. द ऑप्टिमम डे टेम्परेचर इज 27 डिग्री सेल्सिअस अंडरलाईन आणि नाईट टेम्परेचर 14 डिग्री सेंटीग्रेड इज नेसेसरी ऑर आयडियल फॉर जरबेरा. तर इथं डे टेम्परेचर 27 डिग्री सेल्सिअस आणि नाईट टेम्परेचर 14 डिग्री सेल्सिअस असं असू शकतं किंवा असं ठेवायला हवं. ब्राईट सनशाईन इज फेवरेबल फॉर ग्रोथ अँड क्वालिटी फ्लावर्स. क्वालिटी फ्लावर्ससाठी सनलाईट महत्त्वाचं आहे. तर इथं ब्राईट सनशाईन इज फेवरेबल फॉर क्वालिटी फ्लावर्स असं आपण म्हणू शकतो. हावेवर इन समर दिस फ्लावर नीड्स डिफ्युज्ड लाईट. याचा अर्थ थोडासा कमी सूर्यप्रकाश लागतो की ज्या वेळेला बाहेर तापमान जास्त असेल किंवा उन्हाळ्याचे दिवस असतील. इट रिक्वायर्स डिफ्युज्ड सनलाईट. फॉर फ्लावर इनिशिएशन
ऑप्टिमम टेम्परेचर इज 23 डिग्री सेल्सिअस. म्हणजे ज्या वेळेला फ्लावर बर्ड्स येतात किंवा फ्लावर बर्डची निर्मिती होणार आहे त्यावेळेला टेम्परेचर फ्लावरिंगसाठी किती हवं आहे? 23 डिग्री सेल्सिअस. हेही लक्षात ठेवा. नेक्स्ट, प्रिपरेशन ऑफ प्लांटिंग बेड. पाहता ग्रीन हाऊसमध्ये आपण आहोत आणि तिथं आपल्याला बेड्स तयार करायचे आहेत. बेड याचा अर्थ वाफे. तर इथं ओपन फील्डसारखं करून चालत नाही. आता जरबेराला आपल्याला रेज्ड बेड बनवावे लागतात. म्हणजे गादी वाफ्याचा जो प्रकार आहे तो प्रकार इथं म्हणजे लॉंग रेज्ड बेड आपल्याला बनवावे लागतात, लांब लचक असे. तर इन जनरल जरबेरा इज ग्रोन ऑन रेज्ड बेड असं आपण म्हणू शकतो. रेज्ड बेड अंडरलाईन. द डायमेन्शन ऑफ द बेड शुड बी गिवन बिलो असं आपण म्हणूया. तर डायमेन्शनचे जे आहेत म्हणजे बेडची हाईट असेल, हाईट ऑफ द बेड किंवा विड्थ ऑफ द बेड, लेंथ ऑफ द बेड किंवा लेंथ इन बिटवीन टू बेड्स हे इथं दिलेलं आहे. तर बेड हाईट साधारणतः 45 सेंटीमीटर, बेड विड्थ 70 to 80 सेंटीमीटर आणि लेंथ बिटवीन द बेड 1 फीट और 30 सेंटीमीटर. म्हणजे दोन बेडमधून आपल्याला 30 सेंटीमीटर एवढी जागा किंवा 1 फूट जागा आपल्याला ठेवावी लागेल. तर हे झाले त्याचे डायमेन्शन्स. दे शुड बी हायली पोरस. आपण अगोदर पाहिलेलं आहे ते भुसभुशीत हवेत, वेल ड्रेन्ड निचरा होणारे हवेत, ग्रॅव्हल सँड म्हणजे थोडीशी खडी किंवा रेती कॅन बी ॲडेड फॉर बेटर ड्रेनेज. तर त्याच्यामध्ये त्या पोयटा सॉईल बरोबर आपण थोडी रेती मिक्स केली ड्रेनेजसाठी तरीसुद्धा चालू शकतो. ॲड ऑर्गॅनिक मॅन्युअर दॅट मीन्स FOIM फार्म ॲड मॅन्युअर टू इम्प्रूव्ह टेक्स्चर अँड स्ट्रक्चर ऑफ सॉईल. तर त्या मातीमध्ये किंवा सॉईलमध्ये जी काय असेल, लॅटरेटिक सॉईल असेल किंवा सँडी लोम सॉईल असेल त्याच्यामध्ये फार्म ॲड मॅन्युअर किंवा कंपोस्ट मिसळणं गरजेचं असतं टू इम्प्रूव्ह टेक्स्चर अँड स्ट्रक्चर ऑफ सॉईल. स्ट्रक्चर ऑफ सॉईल म्हणूया, टेक्स्चर आपल्याला इम्प्रूव्ह करता येत नाही. नेक्स्ट, प्रिपरेशन ऑफ प्लांटिंग बेड. आता हे जे वरचे बेड आपण सांगितलेत ठराविक डायमेन्शनचे, त्याची विड्थ असेल, हाईट असेल, लेंथ असेल, तर ते आपण कशा प्रकारे बनवू शकतो. द सॉईल शुड बी लूज अँड नॉट व्हेरी कॉम्पॅक्ट आफ्टर वॉटरिंग. तर थोडक्यात भुसभुशीत करून घ्यायची जमीन. द अपर लेअर ऑफ सॉईल अँड FOIM शुड बी प्रॉपरली मिक्स्ड. त्या बेडमध्ये बेड तयार करताना जो सॉईलचा भाग आहे आणि FOIM आहे 1:1 प्रपोर्शन असेल किंवा थोडंसं सॉईलचा भाग जास्त असतो 75% आणि 25% FOIM. तर ते प्रॉपर मिक्सिंग त्याचं झालं पाहिजे. वाईल बेड प्रिपरेशन ॲड सिंगल सुपर फॉस्फेट. पहा SSP हे केमिकल फर्टिलायझर आहे, फॉस्फॅटिक फर्टिलायझर आहे. तर ते त्या बेडमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. किती प्रमाणात? ॲट द रेट ऑफ 2.5 kg पर 100 स्क्वेअर फीट फॉर बेटर रूट फॉर्मेशन. तर 100 स्क्वेअर फीट एरियामध्ये 2.5 किलो सिंगल सुपर फॉस्फेट मिक्स करून घ्यायचं. कशासाठी? फॉर रूट फॉर्मेशन, बेटर रूट फॉर्मेशन. अंडरलाईन. मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे हे मायक्रोन्यूट्रियंट आहे. मॅग्नेशियम आणि सल्फर ह्या दोन्हीचं मॅक्रोन्यूट्रियंट आपण त्याला म्हणूया. हे सुद्धा 0.5 kg अल्सो ॲडेड असं आपण म्हणूया. मॅक्रोन्यूट्रियंट आहे मॅग्नेशियम, सल्फर आणि वरती आपण फॉस्फरस टाकलेला आहे. नीम केक याला आपण निंबोळी पेंड म्हणतो. 1 kg पर मीटर स्क्वेअर म्हणजे 1 चौरस मीटरमध्ये 1 किलो निंबोळी पेंड त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर हे मॅन्युअर म्हणून बी उपयोगात येईल आणि निमॅटोड की ज्याला आपण सूत्रकृमी म्हणतो, एक बॅक्टेरियासारखं एक मायक्रो ऑर्गॅनिझम आहे त्याला आपण निमॅटोड्स म्हणतो. तर त्या निमॅटोडची वाढ होऊ नये, ते कंट्रोल व्हावेत, नियंत्रणात यावेत किंवा ते नष्ट व्हावे त्यासाठी 1 kg नीम केक पर मीटर स्क्वेअर आपण ॲड केलं पाहिजे. तर साधारणतः इथं प्रिपरेशन ऑफ बेडमध्ये FOIM आपल्याला टाकता येईल, SSP टाकता येईल, मॅग्नेशियम सल्फेट टाकायचं आहे, त्याचबरोबर नीम केकसुद्धा टाकायचं आहे. त्याचा रेट पहा आणि त्याचे उद्देशसुद्धा वेगळे आहेत. SSP असेल तर फॉर रूट डेव्हलपमेंट आणि नीम केक असेल तर टू प्रिव्हेंट ऑर कंट्रोल निमॅटोड्स असं आपण म्हणू शकतो. हे तर थोडक्यात झालं प्रिपरेशन ऑफ प्लांटिंग बेडमध्ये काय काय टाकायचं. आता हे बेड तयार करण्याच्या अगोदर ही खरं तर स्लाईड वरती यायला हवी की हे जे आपण सगळं हाईट किंवा लेंथ किंवा विड्थ त्या बेडची ठरवतोय किंवा कोणती सॉईल, पण ती सॉईल अगोदर स्टरिलाइज करून घ्यावी लागते पहा. कारण ह्या ग्रीन हाऊसमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं जर उत्पादन घ्यायचं असेल तर तेवढी जी जागा आहे ग्रीन हाऊसमधली ती तुम्हाला स्टरिलाइज करावी लागते, निर्जंतुक
करून घ्यावी लागते, कारण काही सॉइल बोर्न डिसीजेस त्याच्यामध्ये दडलेले असू शकतात आणि आपला खर्च वाया जाऊ शकतो. तर सॉइल स्टरिलायझेशन इज रिक्वायर्ड बिफोर प्लांटेशन. म्हणजे प्लांटिंग करण्याच्या अगोदर ते तुमचे बेड स्टरिलाइज करून घ्या ऑफ एनी क्रॉप इन ग्रीन हाऊस. म्हणजे तुम्ही जरबेराच लावा असं काही नाही. तुम्ही ढोबळी मिरची लावली, काकडी लावली तरी बेड स्टरिलाइज करावेच लागतात टू प्रिव्हेंट सॉइल बोर्न डिसीजेस. नेक्स्ट, देर आर 3 मेन सॉइल स्टरिलायझेशन मेथड. आता हे कसं करणार तुम्ही, तर तिथं 3 पद्धती दिलेल्या आहेत पहा. एक स्टीम म्हणजे गरम पाण्याची वाफ सोडून, किंवा सोलर रेडिएशन, किंवा तुम्ही उन्हामध्ये ते तापत ठेवले पाहिजेत, किंवा केमिकल स्टरिलायझेशन. आता ह्या 3 पैकी केमिकल स्टरिलायझेशन ही मेथड इफेक्टिव्ह आहे, त्याचबरोबर ती इझी सुद्धा आहे. आउट ऑफ विच केमिकल मेथड इज मोस्ट प्रॅक्टिकल मेथड. आता ह्या केमिकल मेथडमध्ये आपल्याला काय कोणतं केमिकल तुम्ही वापरणार स्टरिलायझेशनसाठी, तर इथे पुढे दिलेलं आहे पहा. फॉर्मॅलिन, अंडरलाईन. फॉर्मॅलिन इज युज्ड फॉर स्टरिलायझेशन. आपण फॉर्मॅलिन, हे तुम्हाला शब्द ओळखीचा आहे, फॉर्मॅलिन आपण वापरतो. किती वापरायचं, तर 7.5 टू 10 लिटर्स, म्हणजे 7.5 लिटर फॉर्मॅलिन 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं फॉर 100 स्क्वेअर मीटर एरिया इन दी फॉर्म ऑफ स्प्रे. स्प्रे करायचं इथे फॉर्मॅलिन. पण फॉर्मॅलिनचं मिक्सिंग कसं केलेलं आहे, ॲट द रेट ऑफ 7.5 लिटर पर 10 लिटर ऑफ वॉटर. लक्षात आलं. आणि हे किती एरियासाठी, 100 स्क्वेअर मीटर एरियासाठी आपल्याला स्प्रेइंग द्यायचं आहे. The wet beds are spread using formalin and cover with black polythene mulch sheet. तर ते स्प्रेइंग दिल्यानंतर तुम्ही तो बेड पॉलिथिन सीटनी, एक ब्लॅक पॉलिथिन पेपर मिळतो, त्याने तो झाकून घ्या. किती दिवस, तर 4 दिवस. आफ्टर 4 days ऑफ फॉर्मॅलिन ट्रीटमेंट दी पॉलिथिन कवर इज रिमूव्ह. आणि नंतर 4 दिवसानंतर तो पॉलिथिन पेपर काढून घ्यायचा. पॉलिथिन पेपर इज रिमूव्ड and the beds are racked, R-A-K-E-D, racked म्हणजे भुसभुशीत करणे. टिकावानी खोदून घ्या खुरप्याने, किंवा आणखी कुदळ असेल त्यांनी रेकिंग करा, की जेणेकरून आपण भुसभुशीत करून घ्या असं म्हटलेलं आहे. टू रिमूव्ह फॉर्मॅलिन फ्युम्स कम्प्लिटली. आणि त्याच्यामध्ये जे काही फॉर्मॅलिनच्या फ्युम्स राहिलेले असतील त्या निघून जातील आफ्टर स्टरिलायझेशन ऑफ द बेड. फॉर्मॅलिन ट्रीटमेंट कॅन बी रिपीटेड आफ्टर 3 क्रॉप सायकल्स. आणि असं तुम्ही जरबेऱ्याचं 3 क्रॉप्स ज्या वेळेला घेता, 3 क्रॉप्स झाल्यानंतर एकदा आपण ही फॉर्मॅलिनची ट्रीटमेंट नक्की द्यायला हवी. तर मला वाटतं तुम्हाला हे स्टरिलायझेशन समजलं असेल, की आपण स्टरिलायझेशनसाठी स्टीमचा वापर करतो, सोलर एनर्जीचा वापर करतो, किंवा केमिकलचा वापर करतो. या 3 मध्ये केमिकल मेथड ही इफेक्टिव्ह आहे आणि प्रॅक्टिकल मेथड आहे, इझी मेथड आहे. आणि मग केमिकलमध्ये आपण फॉर्मॅलिनचा वापर करतो. 7.5 लिटर फॉर्मॅलिन 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि त्याचा स्प्रे द्यायचा. वरून बेड कव्हर करायचे 4 दिवस ब्लॅक पॉलिथिन पेपरनी, आणि 4 दिवसानंतर ते रिमूव्ह करायचे. तर ही अशी साधारणतः त्या ग्रीन हाऊसमध्ये स्टरिलाइज करण्याची पद्धत आहे. नेक्स्ट, प्रपॉगेशन. म्हणजे तुम्ही काय लावणार, तर जरबेरा इज कॉमनली कमर्शियली प्रपॉगेटेड बाय सकर्स. म्हणजे त्याचे सकर्स मिळतील किंवा साईड शूट्स मिळतात, ते आपण तिथं प्लांटिंगसाठी वापरायचे. तर सकर्स आणि साईड शूट्स अंडरलाईन करा. प्रपॉगेशन हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर व्हरायटीज अनेक दिलेले आहेत पहा. स्टॅन्झा आहे, विंटर क्वीन आहे, जाफा, डायना, थालसा, प्री इंटेज, त्यानंतर सांगिरा, सोनसारा, रोझेटा, ग्लोरिया, प्रिसिला, सनवे, जिंगारो, बॅलन्स, रोजलाईन किंवा रोझालाईन. तर कुठल्याही 4 व्हरायटीज तुम्ही पाठ करून ठेवा किंवा लक्षात ठेवा. नेक्स्ट, प्लांटिंग कसं करायचं. ओनली टिश्यू कल्चर प्लांट्स ऑर सीडलिंग्स आर यूज्ड फॉर जरबेरा प्लांटिंग. आपण प्रपॉगेशन जरी म्हटलं की साईड शूट्स वापरा किंवा सकर्स वापरा, तर त्याच्याऐवजी टिश्यू कल्चर पद्धतीने जी रोपं आपण तयार केलेली आहेत ती वापरली तर अतिशय उत्तमच आहे आपल्या क्वालिटी फ्लावरच्या दृष्टिकोनातून. म्हणजे यूज टिश्यू कल्चर सीडलिंग. ॲट द टाइम ऑफ प्लांटिंग द टिश्यू कल्चर सीडलिंग्स हॅव 4 to 5 leaves.
तर साधारणतः त्या सिडलिंगला 4 ते 5 पानं असावीत आणि जरबेरा आर प्लांटेड ऑन रेज्ड बेड, ते तर ठरलेलंच आहे. इन 2 rows झिगझॅग प्लांटेशन सिस्टीम इज मोस्टली युज्ड. आणि मग रेज्ड बेडवरती तुम्ही ते जरबेरा सीडलिंग्स लावू शकता. आता प्लांटिंग. While planting, 65% portion of the root ball should be kept below the ground and rest of the portion, that means 35%, kept above the ground level for better air circulation in the root zone. तर लावताना जो काही बॉल असेल, रूट बॉल म्हणजे 65% भाग रूटचा तो आत ठेवला गेला पाहिजे त्या रेज्ड बेडवरती आणि 35% भाग थोडासा वरती आला पाहिजे की जेणेकरून सर्क्युलेशन राहील. प्लांटिंग इज डन आयदर इन इव्हिनिंग ऑर मॉर्निंग. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळेला टेम्परेचर कमी असतं अशा वेळेला प्लांटिंग करू शकता. आयडियल प्लांटिंग डेन्सिटी म्हणजे तुम्ही किती लावणार तर 8 to 10 प्लांट्स पर स्क्वेअर मीटर. तर त्याची डेन्सिटी म्हणजे जी काही घनता आहे किंवा प्लांट पॉप्युलेशन आहे तर 1 स्क्वेअर मीटरमध्ये तुम्ही 8 ते 10 झाडं लावू शकता. किंवा आपलं जे स्पेसिंग आहे 30 to 30 सेंटीमीटर किंवा 14 to 25 सेंटीमीटर. प्लांट टू प्लांट आणि रो टू रो डिस्टन्स हे तुम्हाला अगोदरच तुम्ही अभ्यासलेलं आहे की स्पेसिंग कसं असतं, प्लांटिंग डिस्टन्स कसं असतं. तर या दृष्टिकोनातून तुम्ही 13 to 30 किंवा 14 to 25 सेंटीमीटर या अंतरावरती तुम्ही रेज्ड बेडवरती त्याचं प्लांटिंग करू शकता. त्यानंतर फर्टिलायझर ॲप्लिकेशन इन ग्रीन हाऊस फॉर जरबेरा. Well rotten FYM 10 to 15 kg per 100 square meters is mixed with soil before sterilization. म्हणजे हे FYM जे आहे साधारणतः 10 ते 15 किलो FYM आपण प्रत्येक 100 स्क्वेअर मीटरला त्याच्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे बिफोर स्टरिलायझेशन. म्हणजे जी काही फॉर्मॅलिनची प्रक्रिया आहे त्याच्या अगोदरच ते टाकून घ्यायचं. आफ्टर फ्लावरिंग NPK 15:8:35 ॲट द रेट ऑफ 1.5 ग्रॅम पर डे आपण तो NPKचा डोस देऊ शकतो. आणि मायक्रोन्यूट्रिन जे आहेत म्हणजे साधारणतः बोरॉन असेल, झिंक असेल, कॉपर, क्लोरीन, मॉलिब्डेनम जे काय असेल तो सुद्धा डोस वीकली आपल्याला त्या ग्रीन हाऊसमध्ये द्यावा लागतो. तर फर्टिलायझर त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकता. त्यानंतर कल्चरल प्रॅक्टिसेस. कल्चरल प्रॅक्टिसेसमध्ये विडिंग आणि रॅकिंग. आता रॅकिंग हा शब्द पुन्हा आलेला आहे पहा. रॅकिंग म्हणजे टू लूज द सॉईल और डिगिंग ऑफ सॉईल किंवा डिगिंग ऑफ बेड्स या अर्थाने वापरलेलं आहे. विडिंग म्हणजे तण काढणे किंवा रिमूव्हल ऑफ वीड. तर विडिंग अँड रॅकिंगमध्ये रिमूव्ह दी वीड्स फ्रॉम दी बेड ॲट रेग्युलर इंटरवल्स. हे आपल्याला नेहमीचा शब्द आहे की रिमूव्ह द वीड विथ द हेल्प ऑफ विडिंग हुक. ड्यू टू डेली इरिगेशन द सरफेस ऑफ द बेड बिकम्स हार्ड. आता सतत पाणी देऊन किंवा स्प्रिंकलर किंवा ड्रिपनी तो रेज्ड बेडचा जो काही सरफेस असेल किंवा तो बेड असेल तो घट्ट होतो, कॉम्पॅक्ट होतो आणि त्यासाठी रॅकिंग करावं लागतं. रॅकिंग मीन्स लूज द सॉईल. रॅकिंग ऑफ सॉईल इज एसेन्शियल वन्स इन ए वीक आणि आठवड्यातून ते थोडं भुसभुशीत करून घ्या. इट इन्क्रीजेस सॉईल एरिएशन इन दी रूट झोन आणि त्यामुळे त्या रूट झोनला किंवा मुळांमध्ये आपल्याला एअर सर्क्युलेशन देता येतं किंवा एअर सर्क्युलेट होऊ शकते. त्यानंतर डिसबडिंग. डिसबडिंग म्हणजे रिमूव्हल ऑफ बर्ड, फ्लावर बर्ड. आता हे फ्लावर बर्ड का रिमूव्ह करायचे ते बघूया. रिमूव्हल ऑफ इन्फिरियर क्वालिटी फ्लावर्स ॲट द इनिशियल बर्ड स्टेज आफ्टर प्लांटेशन इज कॉल्ड डिसबडिंग. तर डिसबडिंग म्हणजे काय तर इन्फिरियर क्वालिटीचे त्या अनुभवातून आपल्याला येतं की कुठली क्वालिटी सुपिरियर आहे आणि कुठली इन्फिरियर आहे. तर असे जे इनिशियल स्टेजचे फ्लावर बर्ड्स आहेत ते तुम्ही रिमूव्ह करू शकता. The normal production of flowers starts after 75 to 90 days from plantation. तर ग्रीन हाऊसमध्ये प्लांटेशन केल्यानंतर जरबेरा फ्लावर्स आपल्याला 75 ते 90 दिवसानंतरच येतात. तर ते अगोदर जर आले आफ्टर 45 डेज तर ते इन्फिरियर क्वालिटीचे असतं आणि ते रिमूव्ह करणं गरजेचं असतं. त्यालाच आपण डिसबडिंग म्हणतो. But production of flowers starts after 45 days after plantation which is inferior in quality. म्हणजे मी अगोदरच तुम्हाला सांगितलं की साधारणतः 75 ते 90 दिवसानंतर जे फुलं येतात ते चांगल्या क्वालिटीचे असतात. त्याच्या अगोदर 45 दिवसानंतर जे येतात ते कट करून टाकणं त्यालाच आपण डिसबडिंग म्हणतो. हॅन्स दिस फ्लावर शुड बी रिमूव्ड फ्रॉम द बेस ऑफ द फ्लावर स्टॉक आणि म्हणून हे रिमूव्ह करणं गरजेचं असतं. त्याला आपण डिसबडिंग ऑफ जरबेरा फ्लावर्स असं आपण म्हणू शकतो. तर हे स्टार INP हे 2 मार्काला तुम्हाला 4 ओळी लक्षात ठेवा. त्यानंतर
कल्चरल प्रॅक्टिसेस आणखी इंटरकल्टिवेशनमध्ये काय, तर रिमूव्हल ऑफ ओल्ड लिव्ज, जुनी झालेली पानं, पिवळी पडलेली पानं तुम्ही रिमूव्ह करा. त्यानंतर पेस्ट ऑफ जरबेरा, हे फक्त लक्षात ठेवा, कुठेही तुम्हाला फारसं इथं जास्त विचारलं जाणार नाही. व्हाईट फ्लाय आहे, रेड स्पायडर, माइट्स, ॲफिड्स, लिप मायनर, कॅटरपिलर्स, नेमॅटोड्स, हे पेस्ट आहे. त्यातल्या 2-3 फक्त लक्षात ठेवा. डिसीजेस ऑफ जरबेरा, रूट रॉट, मूळकूज म्हणतो आपण, फूट रॉट असेल, ब्लाईट असेल, पावडर मिल्ड्यू असेल, लिप स्पॉट असेल, हे 2 डिसीज यातले लक्षात ठेवा. त्यानंतर हार्वेस्टिंग ऑफ जरबेरा, म्हणजे आपल्याला काढायचं आहे आणि ते मार्केटला पाठवायचं आहे. द फर्स्ट हार्वेस्टिंग इज डन आफ्टर 75 to 90 days आफ्टर प्लांटिंग. म्हणजे ग्रीन हाऊसमध्ये प्लांटिंग केल्यानंतर ते सीडलिंग, टिश्यू कल्चर सीडलिंग आपण लावल्यानंतर साधारणतः 75 ते 90 दिवसानंतर आपल्याला ते हार्वेस्टिंगला फुलं येतात. दी गुड क्वालिटी फ्लावर हॅज स्टॉक लेंथ 45 to 55 सेंटीमीटर. म्हणजे चांगल्या क्वालिटीचे, सुपिरियर क्वालिटीचे जर फ्लावर्स आपल्याला मार्केटला पाठवायचे असतील तर त्या फ्लावर हेडपासून दी स्टॉक लेंथ आहे, जो देठ आहे, तो साधारणतः 45 ते 55 सेंटीमीटर असावा. मॉर्निंग ऑर इव्हिनिंग इज द बेस्ट टाईम फॉर हार्वेस्टिंग. लो टेम्परेचर असताना आपण तर ते कट केलं, मग साधारणतः सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, इव्हिनिंग किंवा मॉर्निंगला, तर तो बेस्ट टाईम आहे. आफ्टर हार्वेस्टिंग दी फ्लावर शुड बी केप्ट इन द बकेट कंटेनिंग क्लीन वॉटर. आणि हार्वेस्टिंग केल्यानंतर आपण मार्केटला पाठवायच्या अगोदर ते थोडा वेळ असेल तर स्वच्छ पाण्यामध्ये, बकेटमध्ये त्याचे फ्लावर स्टॉक्स बुडवून ते फुलं आपल्याला ठेवता येतील किंवा ठेवावी लागतात. फॉर हार्वेस्टिंग जरबेरा सिकॅटर्स इज नॉट यूज्ड. इट कॅन बी डन बाय जस्ट पुलिंग दी फ्लावर स्टॉक्स ऑन वन साईड. तर इथे सिकॅटर जरी नाही वापरला तरी, सिकॅटर म्हणजे कात्री किंवा आपण त्याला सिकॅटरच इंग्लिशमध्ये म्हणतो, तर तो जरी नाही वापरला तरी नॉट युजला असं आपण म्हणूया. आणि जस्ट पुलिंग, तुम्ही जर थोडा जर्क दिला एका साईडनी तर ते फूल किंवा ते देठा साईड फूल आपल्या हातामध्ये येऊ शकतं. आता ईल्ड याचा अर्थ उत्पादन. तर इथे 150 to 250 फ्लावर्स पर मीटर स्क्वेअर पर इयर. तर एका वर्षामध्ये आफ्टर प्लांटिंग पूर्ण वर्ष आपल्याला 150 ते 250 फुलं जरबेराची मिळू शकतात. कोणत्या एरियामधून? 1 मीटर स्क्वेअर, म्हणजे पर मीटर स्क्वेअर, एका मीटर स्क्वेअरमधून आपल्याला जवळपास 250 फ्लावर्स मिळू शकतात. ऑन ॲन ॲव्हरेज 150 ते 250. द कमर्शियल लाईफ ऑफ जरबेरा इज जनरली 3 years. आपण एकदा प्लांटेशन केल्यानंतर आपण जवळपास ग्रीन हाऊसमध्ये 3 वर्षापर्यंत त्याचं उत्पादन घेऊ शकतो. इन सॉईल मीडिया, म्हणजे जर आपण सॉईल, लॅटरॅटिक सॉईल असेल, सँडिलम सॉईल असेल, अँड 5 to 6 years इन सॉईललेस मीडिया अंडर नॅचरली व्हेंटिलेटेड पॉलीहाऊस. आणि काही वेळेला आपण कोकोपीट वापरतो किंवा आणखी दुसरे काही मीडिया वापरतो सॉईल सोडून, तर तिथं मात्र आपल्याला 5 ते 6 वर्ष जरबेराचं उत्पादन घेता येतं. तर या पिकामध्ये जरबेरा कल्टिवेशन इन ग्रीन हाऊस, कदाचित ब्रॉड क्वेश्चन आपल्याला याच्यावरती येऊ शकेल. तर महत्त्वाचे मुद्दे त्याच्यामध्ये जे आहेत ते पुन्हा मी एकदा तुम्हाला रिवाईज करतो. त्याचं बोटॅनिकल नेम, ओरिजिन किंवा फॅमिली जस्ट लक्षात ठेवा. तुमच्या पुस्तकामध्ये ते काही दिलेलं नाही. क्लायमेट कोणत्या प्रकारचं लागतं, डे टेम्परेचर, नाईट टेम्परेचर, फ्लावरिंगच्या वेळेला टेम्परेचर, तेही लक्षात ठेवा. सॉईल कशी लागते, लॅटरॅटिक सॉईल आहे, सँडिलम सॉईल आहे, त्याचा pH किती, ड्रेनेज असेल, फर्टिलिटी असेल, असे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजेत. आणि ग्रीन हाऊसमध्ये आपण त्याचं कल्टिवेशन करतोय हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर प्रिपरेशन ऑफ बेड असेल, बेड हाईट असेल, लेंथ ऑफ दी बेड असेल, विड्थ ऑफ दी बेड असेल, लेंथ इन बिटवीन 2 बेड्स असेल, हे सगळं तुम्ही लक्षात ठेवा. स्टरिलायझेशन ऑफ बेड असेल, ते फॉर्मॅलिन, स्टीम असेल, सोलरचं असेल तर आपण फॉर्मॅलिन वापरतो, तेही तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर फर्टिलायझेशन असेल, त्यानंतर इंटरकल्चर असेल, रिमूव्हल ऑफ ओल्ड लिव्ज असेल किंवा विडिंग असेल, रॅकिंग असेल, असे काही शब्द तुम्ही लक्षात ठेवा. आणि शेवटी आपण येतो हार्वेस्टिंगकडे. हार्वेस्ट कसं करायचं, कोणत्या वेळेला करायचं, आणि आपल्याला उत्पादन पर मीटर स्क्वेअरमध्ये 150 ते 250 फ्लावर्स मिळतात. त्याचं प्रपॉगेशनसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपण साईड शूट्स किंवा सकर्स वापरले किंवा टिश्यू कल्चर सीडलिंग्ज आपण वापरले तर त्याचं स्पेसिंग किती, हे सगळे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत
थोडक्यात म्हणजे अगदी 1 or 2 वर्डमध्ये आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्या व्हरायटीज असतील, 2 पेस्ट असतील, 2 डिसीजेस असतील, इथं भरपूर दिलेलं आहे. पण फक्त आपल्याला ते त्रोटक करायचं आहे, थोडं थोडं करायचं आहे. 2 पेस्ट लक्षात ठेवा, 2 डिसीज लक्षात ठेवा, 4 व्हरायटीज लक्षात ठेवा. याप्रमाणे आपण हे जरबेरा कल्टिवेशन आज अभ्यासलं. मला वाटतं तुम्हाला हे समजलं असेल आणि हे आपण 7वा चॅप्टर आपण आज अभ्यासला. त्यानंतर 8वा चॅप्टर मॅडमनी घेतलेला आहे. त्याच्या पुढील तो संपत आलेला असेल. ॲग्रो टुरिझमचा कोणता आहे तो बघा. आणि त्याच्या पुढचा जो 9वा आहे, आपण 1 मिनिट तुम्हाला सांगतो की साधारणतः 7वा ग्रीन हाऊस टेक्नॉलॉजीचा आपण हा घेतला. 8वा मॅडमनी सीड प्रोसेसिंग अँड टेस्टिंग हा चॅप्टर संपवलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी 10वा चॅप्टर सुरू केलेला आहे, ॲग्रो टुरिझम. पण मध्येच आपण एक 9वा चॅप्टर राहून गेला आपला, तो म्हणजे मॅडमने आता 10वा सुरू केलेला आहे ॲग्रो टुरिझम आणि 8वा सीड प्रोसेसिंग अँड टेस्टिंग हा संपवलेला आहे. आणि आता पुढील लेक्चरपासून आपण नवीन चॅप्टर मी सुरू करतोय, तो आहे मशरूम कल्टिवेशन किंवा मशरूम प्रोडक्शन टेक्नॉलॉजी. अतिशय नवीन आणि इंटरेस्टिंग असा भाग आहे. अळिंबी उत्पादन तुम्ही ऐकून असाल किंवा बॉटनीमध्ये किंवा तुम्हाला BC सरांनी सांगितलं असेल की मशरूम हे एक प्रकारची फंगस आहे, पण ती एडिबल आहे, काही नॉन एडिबल बी आहेत. आणि त्या कोणत्या स्पेसीज आहेत, कशा प्रकारे त्याचं उत्पादन घेता येईल, कोणते प्रकार आहेत, त्याची बॉटनी काय आहे आणि त्याचे ॲडव्हान्टेजेस काय, डिसॲडव्हान्टेजेस काय, त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू काय, स्कोप, इम्पॉर्टन्स, हा सगळा भाग आपण पुढील 3 ते 4 लेक्चरमध्ये आपण तो चॅप्टर घेणार आहोत. त्याचं नाव आहे मशरूम प्रोडक्शन. तर आपण आज हा ग्रीनहाऊस टेक्नॉलॉजीचा भाग किंवा हा चॅप्टर त्याचा शेवटचा भाग आपण अभ्यासला. तो तुम्हाला समजला असेल असं मी गृहीत धरतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.